नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीच्या वर्गामध्ये तुमचं स्वागत. मागील पाठामध्ये आपण चॅप्टर नंबर 3 याच्यामध्ये आपण सिस्टीम ऑफ रेजिस्टर अँड इफेक्टिव्ह रेजिस्टन्स हे पाहिलेलं आहे. टुडेज वी हॅव स्टडी टू रेजिस्टर्स इन पॅरलल, रोधांची समांतर जोडणी. त्याच्यावरती एक चौकट दिलेली आहे. डू यू नो हा अभ्यासक्रमातून कमी केलेला आहे. वी हॅव स्टडी टू रेजिस्टर्स इन पॅरलल, रोधांची समांतर जोडणी. रेजिस्टर्स आर सेड टू बी कनेक्टेड इन पॅरलल व्हेन देअर एंड्स आर कनेक्टेड ॲट both sides as shown in the figure 3.9. The figure shows three resistors R1, R2 and R3 connected in parallel between point C and D. V is the potential difference between C and D. या ठिकाणी बघा, R1, R2, R3 या तीनही रोधांची जोडणी दोन्ही बाजूंची टोके त्या बाजूस एकत्र जोडून केल्यास जोडणीला समांतर जोडणी म्हणतात. डायग्रॅम दिलेले आहे 3.9 बघा. R1, R2 आणि R3 हे तीन रोध C आणि D या दोन बिंदू दरम्यान समांतर जोडणीत जोडले आहे. V is the potential difference between C and D. Let I1, I2 and I3 be the currents flowing through R1, R2, R3 respectively. V हे C आणि D बिंदूच्या दरम्यान प्रयुक्त केलेले विभवांतर आहे. परिपथातील एकूण विद्युतधारा. देन द टोटल करंट फॉलोइंग through the circuit. I is equal to I1 plus I2 plus I3 is equal equation number 1. 3.9 रेजिस्टर इन पॅरलल. डायग्रॅम बघा. हे डायग्रॅम वहीमध्ये काढायचे आहे. लेट RP ब्रॅकेट इंटू P फॉर पॅरलल बी द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स बिटवीन C and D अकॉर्डिंग टू ओहम्स लॉ. समजा RP हा परिपथातील परिणामी रोध आहे. आता या ठिकाणी समांतरला इंग्रजीत काय म्हणतात? पॅरलल, म्हणून RP घेतलेला आहे. अकॉर्डिंग टू ओहम्स लॉ, I is equal to V upon RP. Similarly, I1 is equal to V upon R1. I2 is equal to V upon R2. I3 is equal to V upon R3. Substituting these in equation number 1. ही जे वर दिलेलं आहे, I is equal to V छेद RP. I1 is equal to V upon R1. I2 is equal to V upon R2. I3 is equal to V upon R3. हे इक्वेशन नंबर 1 मध्ये ठेवायचं आहे. V upon RP is equal to V R1, V upon R1 plus V upon R2 plus V upon R3. So that 1 upon RP is equal to 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3 if n resistors are connected in parallel. 1 upon RP is equal to 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3 plus dash 1 upon Rn. Even if any one of the several bulbs connected in parallel becomes non-functional because of some damage to its filament, the circuit do not break, as the current flows through the other paths and the rest of bulbs light up. समांतर जोडणीने अनेक दिवे जोडले असता जर एखादा दिवा त्या दिवेतील तारेचे कुंडल तुटल्याने प्रकाशित होत नसेल तर विद्युत परिपथ खंडित होत नाही. दुसऱ्या मार्गातून विद्युतधारा
वाहते व इतर दिवे प्रकाशित होतात. When several bulbs are connected in parallel, they emit the same amount of light as when they are connected individually in the circuit, while bulbs connected in the series emit less light than when connected individually. अनेक दिवे एकसर पद्धतीत जोडले तर ते आपल्या मूळ प्रखरतेपेक्षा कमी प्रखरतेने प्रकाशात, परंतु तेच दिवे समांतर पद्धतीने जोडले तर त्या ठिकाणी काय होतं, प्रत्येक दिवा आपल्या मूळ प्रखरतेने प्रकाशतो. पेज नंबर 42. If a number of resistors are connected in parallel, जर दिलेले रोध समांतर जोडणीत जोडले असतील तर the inverse of the effective resistance is page number 42. If a number of resistors are connected in parallel, जर दिलेले रोध समांतर जोडणीत जोडले असतील तर first, the inverse of the effective resistance is equal to the sum of the inverses of individual resistance. जोडलेल्या सर्व रोधांच्या व्यस्तांकांची बेरीज ही परिणामी रोधांच्या व्यस्तांका इतकी असते. Second, the current flowing through an individual resistor is proportional to the inverse of its resistance, and the total current flowing through the circuit is the sum of the currents flowing through individual resistors. प्रत्येक रोधातून वाहणारी एकूण विद्युतधारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणात असते व परिपथातून वाहणारी एकूण विद्युतधारा सर्व रोधातून स्वतंत्रपणे वाहणाऱ्या विद्युतधारेच्या बेरजेइतकी असते. Sum of the currents flowing through individual resistors. Third, the potential difference across all resistors is the same. प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर समान असते. The potential difference across all resistors. Potential difference means विभवांतर. All resistors in the same. प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर काय असते, समान असते. Fourth, the effective resistance of resistors connected in parallel is less than the least resistance of individual resistors. रोधाच्या समांतर जोडणीचा परिणामी रोध हा त्या जोडणीतील रोधाच्या स्वतंत्र किमतीपेक्षा कमी असतो. Less than the least resistance of individual resistors. रोधाच्या स्वतंत्र किमतीपेक्षा कमी असतो. This arrangement is used to reduce the resistance in a circuit. This arrangement is used to reduce the resistance in a circuit. ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात. ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात. सॉल्व एक्झाम्पल्स ऑफ रेजिस्टर्स इन पॅरलल. समांतर जोडणीची एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा. फर्स्ट एक्झाम्पल पाहू आपण. रेजिस्टर्स हॅविंग रेजिस्टन्स ऑफ 15 ohm, 20 ohm and 10 ohm are connected in parallel. What is the effective resistance in the circuit? 15, 20,
10 ओहमचे 3 रोध समांतर जोडणीत जोडले आहेत, तर परिपथातील परिणामी रोध काढा. गिवन म्हणजे दिलेला आहे. R1 = 15 ओहम, R2 = 20 ओहम and R3 = 10 ओहम. फॉर्म्युला आपण पाहिलेला आहे मागच. रेजिस्टन्स इन पॅरलल 1/Rp = 1/R1 + 1/R2 + 1/R3. 1/Rp = 1/15 + 1/20 + 1/10. आता या ठिकाणी छेद किती आहे? 15, 20, 10. आता या ठिकाणी छेदाचा लसावी काढलेला आहे 60. आता 15 या ठिकाणी बघा = 4 + 3 + 6. 15ला 4ने गुणल्यानंतर 60 येतं. परत 20ला 3ने गुणल्यानंतर 60 येतं. 10ला 6ने गुणल्यानंतर 60 येतं. म्हणून त्या ठिकाणी 4 + 3 + 6. आता 4 आणि 3 7 आणि 6 किती? 13 / 16. Rp = 16/13 = 4.615 ओहम. इफेक्टिव्ह रेजिस्टन्स इन सर्किट 4.615 ओहम लेस दॅन द लिस्ट ऑफ 3. इफेक्टिव्ह रेजिस्टन्स परिपथातील परिणामी रोध = 4.615 ओहम. नेक्स्ट पॉईंट, पेज नंबर 43. एक्झाम्पल 2 हे जे आहे ते तुम्ही वहीमध्ये सोडवा. पेज नंबर 43. वरती पहिली चौकट दिलेली आहे बघा. डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन्स हा पार्ट काय केलेला आहे? अभ्यासक्रमातून कमी केलेला आहे. सेकंड बघा, फ्यूज वायर हा पार्ट आहे अभ्यासासाठी तुम्हाला. फ्यूज वायर इज used to protect domestic appliances. It is made up of a mixture of substances and a specific melting point. It is connected in series to the electric appliances. If for some reasons the current in the increases excessively. आता विद्युत उपकरणांचे नुकसान होऊ नये याच्यासाठी काय? फ्यूज वायर म्हणजे काय? वितळ तार वापरतात. ही तार विशिष्ट द्रवणांक, स्पेसिफिक मेल्टिंग पॉईंट म्हणजे काय? विशिष्ट द्रवणांक असतो याचा. विशिष्ट द्रवणांक असलेल्या संमिश्रीची बनलेली असते व विद्युत उपकरणांना एकसर जोडणीत जोडलेली असते. If for some reason the current in circuit increases excessively, the fuse wire gets heated up and melts. The circuit gets broken and the flow of current stops, thus protecting appliances. This wire is fitted in the groove in a body porcelain-like non-conducting material. जर परिपथातून या ठिकाणी बघा, if for some reason the current in circuit increases excessively, the fuse wire gets heated up and melts. जर परिपथातून काही कारणाने ठराविक मर्यादेबाहेर विद्युत धारा वाहू जाऊ लागली तर या तारेचे तापमान वाढून ती वितळते. त्यामुळे परिपथ काय होतं? खंडित होतं आणि विद्युत प्रवाह थांबतो. त्यामुळं उपकरणाचे संरक्षण होते. आता फ्यूज वायर ही बघा, फ्यूज वायर पोर्सिलिनसारख्या रोधक पदार्थापासून बनलेल्या खोबणीत बसवलेली असते. For domestic use, fuse wires with upper limits of
1A, 2A, 3A, 4A, 5A and 10A are used. घरगुती वापरासाठी 1A, 2A, 3A, 4A, 5A, 10A मर्यादा असलेल्या वितळतारा वापर. आपल्या घरी बघा ते लाईटचा बोर्ड असतो की नाही, त्या ठिकाणी फ्यूज असतो, त्याच्यामध्ये तार असते एक. आपण जर लाईट वगैरे गेली तर काही वेळेला जर ती लवकर आली नाही तर त्या ठिकाणी ते फ्यूज वगैरे गेलेला असतो, मग ती तार तुटलेली असते त्याच्यामध्ये आतमध्ये, त्याला काय म्हणतात फ्यूज वायर, वितळ तार. इकडं डायग्रॅम दाखवली बघा सिरेमिक फ्यूज आणि कॉर्टेज फ्यूजची. आता खालची चौकट बघा, प्रिकॉशन्स टू बी टेकन व्हाईल यूजिंग इलेक्ट्रिसिटी. हा पार्टसुद्धा काय केलेला आहे अभ्यासक्रमातून, ही पूर्ण चौकट अभ्यासक्रमातून कमी केलेली आहे. या ठिकाणी हा चॅप्टर आपला इथं संपलेला आहे. एक्झरसाईज सोडवायचा आहे, सॉल्व एक्झरसाईज. तुम्ही एकही एक्झरसाईज दाखवलेला नाही. चॅप्टर नंबर 1, चॅप्टर नंबर 2 अँड चॅप्टर नंबर 3 एकही दाखवलेला नाही. व्हिडिओ पाहायचा आहे आणि प्रत्येक चॅप्टरचे काय करायचे स्पेलिंग लिहून काढायचे आणि ते मला दाखवायचे आहेत. जे प्रत्येक चॅप्टरमध्ये असणारे स्पेलिंग, एक्झरसाईज वगैरे सोडवून मला दाखवायचं आहे. थँक्यू.